मित्रांनो, फार्मा गायडन्स या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बरेच विद्यार्थी आणि पालकांनी मला जे काय बी फार्म किंवा मग डिप्लोमा फार्मसी असेल किंवा डायरेक्ट सेकंड इयर फार्मसी असेल या जे काय ॲडमिशन प्रक्रियेसंबंधित जे काय ऑप्शन फॉर्म संबंधित काही क्वेश्चन केले होते, प्रश्न विचारले होते. बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी आल्यात, कारण की त्यांनी ऑप्शन फॉर्म चुकीचा भरल्यामुळं त्यांना जे काय पाहिजे ते कॉलेज मिळालेलं नाही किंवा काही विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला नाही किंवा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत की जसं काही विद्यार्थ्यांनी जे काय पहिल्या नंबरचं ऑप्शन फॉर्म लागलेलं त्यांना जे काय कॉलेज लागलेलं आहे त्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग केलं नाही आणि मग डेट गेल्याच्या नंतर ते विद्यार्थी जे काय कॅप राऊंडमधून बाहेर पडलेले आहे, तर नेमकं काय प्रॉब्लेम आहेत काय किंवा ऑप्शन फॉर्म कसे भरायचे किंवा काय अडचणी आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. यामध्ये जे काही विद्यार्थी असतील, बी फार्मसी असेल, डिप्लोमा फार्मसी असेल किंवा डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसी असेल, या सर्व विद्यार्थ्यांच्या जे काही अडचणी असतील, जे काही प्रश्न मला विचारण्यात आले होते त्याविषयी आपण या ठिकाणी माहिती घ्याव्यात. तर या ठिकाणी मित्रांनो, जवळपास तिन्ही अभ्यासक्रमाची जी काही कॅप राऊंड आहे फर्स्ट आहे हा पूर्ण झालेला आहे. तर कॅप राऊंड फर्स्टमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलेल्या आहेत, चुका केलेल्या आहेत कॅप राऊंड फर्स्टमध्ये. तर यामध्ये काय झालेलं आहे की काही विद्यार्थ्यांनी जे काय ऑप्शन फॉर्म आहे कॉलेजनुसार, आता या ठिकाणी तीन कॅटेगरीचे बऱ्याच काही प्रश्न निर्माण झालेत. काही विद्यार्थ्यांचा नंबर लागला नाही, चांगले मार्क आहेत परंतु कॉलेजला नंबर लागला नाही, किंवा काही विद्यार्थ्यांचा अशा कॉलेजला नंबर लागला की ज्या ठिकाणी त्यांना ॲडमिशन घ्यायचं नाही, म्हणजे ते कॉलेज दूर आहे किंवा त्यांची काही अडचणी आहेत, किंवा काही विद्यार्थ्यांच्या जे काय फर्स्ट नंबरचं जे काय कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजला त्या विद्यार्थ्याने जाऊन डॉक्युमेंट किंवा मग फीस सबमिट केली नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं नाही, मग असे विद्यार्थी मला कॉल करते की सर आता माझं काय होईल. तर ह्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ थोडा लॉंग होईल, मोठा होईल, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, तर या ठिकाणी कॅप राऊंड फर्स्टमध्ये काय सांगितलं होतं की तुम्हाला एक ते एकापेक्षा जास्त तुम्ही कॉलेजचे ऑप्शन फॉर्म भरू शकत होतात. आता काही विद्यार्थ्यांनी काय केलंय, ऑप्शन फॉर्म भरले आणि काय झालं की त्यांचे जे काही मार्क होते ते कमी होते आणि त्यांनी चांगले किंवा मग ज्या ठिकाणी ज्या कॉलेजचा कट ऑफ जास्त होता, ज्या कॉलेजला ॲडमिशनसाठी चांगले मार्क लागणार होते अशा कॉलेजचे सुरुवातीला नंबर टाकला, म्हणजे सुरुवातीला फर्स्ट सेकंड थर्ड असे प्रिफरन्स दिले, मग अशा विद्यार्थ्यांचा काय झाला, पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागला नाही, हे एक कारण झालं. आता दुसरं कारण काय आहे, काही विद्यार्थ्यांनी साधे कॉलेज म्हणजे ज्या कॉलेजला आपल्याला ॲडमिशन घ्यायचं नव्हतं अशा कॉलेज पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नंबरला लावलं आणि पहिल्याच नंबरला ते कॉलेज लागलं आणि मग अशा विद्यार्थ्यांनी काय केलं, त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं नव्हतं आणि मग त्यांना काय करावं लागलं, नाही जाणं त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागलं किंवा मग ते ॲडमिशन प्रोसेसमधून बाहेर पडले. आणखी एक कंडिशन आहे की काही विद्यार्थ्यांनी पहिल्या नंबरचं जे काय ऑप्शन फॉर्म आहे त्या कॉलेजला जाऊन भेट दिली नाही, त्यांचं जे काय ऑप्शन आहे ते ऑटो फ्रीज झालं आणि मग नंतर डेट गेल्याच्या नंतर त्यांना काय कळलं की नंतर आता आपण काही करू शकत नाही, आपण ॲडमिशन प्रोसेस कॅप राऊंडमध्ये आपण बाहेर पडलो आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो, आता सेकंड राऊंडमध्ये काय करायचं आहे, आता ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड फर्स्टमध्ये जे काय पहिलं ऑप्शन मिळालं होतं आणि जे विद्यार्थी ते पहिलं ऑप्शन मिळालेल्या कॉलेजला जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा फीस भरून ॲडमिशन घेतलं नाही असे विद्यार्थी आता समोरच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये ते सहभागी होऊ शकत नाहीत, ह्या ठिकाणी मी सांगतो. त्याचबरोबर दुसरी कंडिशन असं आहे की ज्या विद्यार्थ्यांना एक नंबरपेक्षा इतर नंबरचं जे काय ऑप्शन मिळालेलं आहे त्यांनी त्याला फ्रीज केलं आहे परंतु ते विद्यार्थी त्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेऊ शकले नाहीत असे विद्यार्थी सुद्धा ॲडमिशन प्रक्रियेमधून बाहेर पडणार आहेत. तर या ठिकाणी ह्या दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं नाही, ऑप्शन अलॉटमेंट मिळालं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी काय करायचं ह्या गोष्टी मी या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, जर तुमचा पहिल्या राऊंडमध्ये जर तुम्हाला कोणतंही अलॉटमेंट मिळालेली नसेल तर दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला अलॉटमेंट मिळणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही काय कराल, आता तुम्ही डिप्लोमा फार्मसी असा की बी फार्मसी किंवा डायरेक्ट सेकंड इयर फार्मसी असाल, तर त्यासाठी तुम्ही काय करणार, दुसऱ्या राऊंडसाठी तुम्ही सेकंड राऊंडसाठी तुम्ही काय करणार,
जे काय प्रोविजनल जे काय मॅट्रिक्स आहे, क्या कॅटेगरी वाईज सीट व्हॅकन्सी आहे, त्या कॉलेजची काय करा तुम्ही पहा. त्याचबरोबर त्या कॉलेजचं मागच्या वर्षीचा कट ऑफ किती होता सेकंड राऊंड फर्स्ट राऊंडचा ते पहा, आणि नंतरच तुम्ही काय करा तो. आणि त्याचबरोबर तुमचे मार्क किती आहेत, त्या मार्क त्या गुणावर किंवा त्या पर्सेंटेजवर तुमचा त्या कॉलेजला नंबर लागू शकतोय का, त्या गोष्टी ह्या तीन दोन तीन गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमचं काय करा, पहिल्या नंबर दोन तीन नंबरला तुमचे ते कॉलेज टाका. काय काय विद्यार्थी काय करतात, भारीचे जे काही कॉलेजेस आहेत ज्या ठिकाणी चांगले मार्क लागतात असे कॉलेज पहिल्या दुसऱ्या नंबरला लावून टाकतात, आणि मग बाकीचे दुसरे ज्या कॉलेजला आपला नंबर लागणार आहे ते कॉलेज शेवटून टाकतात. मग अशा विद्यार्थ्याचं काय होतंय, नंबर किंवा मग अलॉटमेंट लागण्याची शक्यता कमी आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या मार्कनुसार किंवा पर्सेंटेजनुसार किंवा तुम्हाला ज्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचे त्या कॉलेजचं काय करा, तुम्ही पहिल्या जे काही नंबर आहे त्याच्यामध्ये तुमचे हे द्या, आणि मॅक्झिमम कॉलेजचे नाव ऑप्शन देऊ नका, कमीत कमी 10-15 द्या, जास्त देऊन काय फायदा नाही. तुम्हाला ज्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचे असं वाटतं की या कॉलेजला नंबर लागू शकते अशाच कॉलेजला काय कॉलेजचे नाव काय करा तुम्ही, किंवा त्यांचे जे काय प्रिफरन्स नंबर आहे त्या ठिकाणी तुम्ही हे करा. तर दुसरी गोष्ट आणखी एक गोष्ट काय आहे की अलॉटमेंट झाल्याच्या नंतर ज्या पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही चुका केल्या त्या दुसऱ्या राऊंडमध्ये करू नका. जर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये जे काय पहिल्या ऑप्शनचं दुसऱ्या राऊंडमध्ये जे पहिल्या ऑप्शनचं किंवा मग दुसऱ्या ऑप्शनचं जे काय कॉलेज मिळेलं असेल त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुमची फीस किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कारण ती सीट असेप्टन्स करा. आणि एकापेक्षा एक नंबरपेक्षा जे काही अदर नंबरचे जे काही प्रिफरन्स असेल त्या नंबरचं कॉलेज लागलं असेल तर तुम्ही त्याला बेटरमेंट करू शकता नॉट फ्रीज म्हणून. तर तुम्ही ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. असं नाही केलं तर तुम्ही दुसऱ्या राऊंडमधून सुद्धा तिसऱ्या राऊंडसाठी सुद्धा इलिजिबल होणार नाही आहेत. ह्या चुका तुम्ही टाळा. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर चुका माझा मोबाईल नंबर 96 73 89 62 37 या मोबाईलवर तुम्ही कॉल करा, मेसेज करा, व्हॉट्सअप करा. अधिक माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तरी जे काय सेकंड राऊंडसाठी जे काय चुका होणार आहे ते तुम्ही टाळा. त्या तुम्ही टाळल्या तर तुमचा सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला नक्कीच तुम्हाला तुम्हाला कॉलेजला काय होईल ॲडमिशन मिळेल, आणि तुम्ही काय होणार आहेत ॲडमिशन प्रक्रियेमधून बाहेर पडू शकणार नाही आहेत. त्यामुळे या ठिकाणी आपण थांबूयात. जय महाराष्ट्र.